नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी तुमचा भाऊ सागर आपले सॉलिड डिझाईन या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण जे डिझाईन बनवणार आहे ते आहे लोकमान्य टिळक यांच्या जयंतीचे. खूप छान डिझाईन झाले आहे, आपल्याला नक्कीच आवडेल. हे डिझाईन मी फोटोशॉप 2023 मध्ये बनवले आहे, पण हेच डिझाईन आपण आपल्या मोबाईलवरही बनवू शकता. मी PSD आणि PNG दोन्ही फॉर्मॅटमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केले आहे, जे तुम्ही व्हिडिओ संपल्यावर लिंकवर क्लिक करून डाउनलोड करू शकता. राहिला प्रश्न पासवर्डचा, तो मी व्हिडिओमध्ये 2 भागात दिला आहे, त्यामुळे कृपया व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तर चला, क्षणाचाही विलंब न करता आपण आजच्या ट्युटोरियलला सुरुवात करूया.
व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.